सांगली गावबाग येथील धोकादायक इमारत पाडण्यात आली। धोकादायक इमारतीबाबत सहाय्यक आयुक्त अतिक्रमण टीम यांना मान्सूनपूर्व तयारीदरम्यान कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत। सत्यम गांधी आयुक्त बापरस सांगली येथील गावभाग पाटील गल्लीमधील श्रेयस चौगुले यांच्या मालकीची इमारत धोकादायक झालेली होती। आयुक्त यांनी मान्सूनपूर्व तयारी अंतर्गत धोकादायक इमारती तपासणी करून प्राप्त अहवालानुसार धोकादायक इमारती उतरून घेण्याची कारवाई करण्यात येत आहे। आयुक्त, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण टीम यांनी वरील ठिकाणी धोकादायक इमारत पाडून कारवाई पूर्ण केली आहे, अशी माहिती दिली आहे। तिन्ही शहरातील धोकादायक इमारतीबाबत सर्वे पूर्ण झाला आहे। धोकादायक इमारतीबाबत कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पाडण्याची कारवाई होत आहे। प्रभागनिहाय सहाय्यक आयुक्त यांनी नियोजन केले आहे।